काय रे तेजस? अरे हल्ली हे पोरगे खेळा घेणार नाही मरे. येतले रे, तू टेन्शन नको रे घेऊ, येतले ते. अरे काय आज सुट्टी असान सुद्धा बघ आज कोणी इले खेळा कोणी घेऊक नाही खेळा. त्यांका माहित नसतला येतले ते. अरे असा कसा म्हणता आम्ही रोज हे खेळतो मा पण तरी पोरगे कोणच नसतात. अरे हे बघ, मी सांगले ना त्यांका सोमते तयार जातात का नाही ते बघ. हा या सांगतल आणि ते येतले. तर तुका काय वाटला वट आपली मित्रा? काहीतरी सांगू नको कळला मा. हाडून देखय दादा एकाक तरी. बघूया. होय रे चल हाडून देखय. एकाक जरी हाडलंस ना चल तुका मार्क शिकता दितलंय मी. चल बघूया रे. हा बघा. हा चल रे बघूया कोणाक हाडत असतो. जा चल बघूया. ह्यो मेलो हाड काय ह्यो मेलो हाडतलो हा खेळा. हे ह्यो काय हाडतलो हा पोरगे येतीत तर शपथ. खय ह्यो रवलो अजून ह्याचो काही एक पत्तो नाही बाबा. त्याला मारणं तोंडात. हो बघ तर जवळ अर्धो तास जाऊन गेलो. काय एका सांगतलं अशा अजून खय गेलो ना तो दिसणार नाही. शे काय याचं आता खरा नाही. खय पोरगे येतले. अरे इलस मा सांगलेलं आहे मा मी तुका. ते कोण नाही येऊचे रे खेका मोठेपणा मारूक गेलो असतं. म्हाका सांगता हेका हाडतले आणि तेका हाडतलं. खय येत कोण कोणा हाडलंस देखय म्हाका. चल कोण येणार नाही रे. खडे रे जाऊया. अरे खडे म्हणजे खेळा. खेळा. अरे माझी बाबा परीक्षा मी जात. चल नीरू तुझी आहे आम्हाला. आमची बाबा परीक्षा चला रे. अरे अरे थांबा रे. हे अरे तेजसान तुमका काय सांगून हे बोलून हाडल्यान. अरे आमका आल्यान पार्टी आ म्हणा. चल हे कसली पाटी हे पिंट्या हे मॅच करून आणल्यान तुमका हे. अरे काय तेतले. अरे काय मेले ते काय त्यांना सांगून आणलं. अरे माहित होतं रे ते येऊचे नाही. काय मेले याले फालतूगिरी करत. चल रे आता. अरे तुझं काय वडो झालो रे सगळ्यांचे. ए चल रे काय नाही तुझं पार्टी बिटी काय नाही. चल रे तू घरात जा. चल नाला मित्र देखायला वा जाती अक्कल माशी त्यांना खेळा बोलेल बाई खेळा येणार येऊ देणार मित्र. अरे कळला रे मका माहित रे सगळा आम्ही थांबयला एका जा रे तू घरात जा रे. जा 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 चल.